आज आपण गुळाचे शेंगदाणे बनवणार आहोत। त्यासाठी अगोदर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत। हे शेंगदाणे मंद आचेवर खमंग असे भाजावेत। आपण गुळाचे लाडू बनवतो त्याऐवजी आपण गुळ शेंगदाणे पण बनवू शकतो। त्यासाठी आपल्याला अगोदर गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे। पाक बनवण्यासाठी आपल्याला गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा तूप घ्यायचे आहे आणि यात आपण गूळ घालणार आहोत। हा गूळ आपल्याला एकदम मंद आचेवर वितळून घ्यायचा आहे। यात आपण आता 1 चमचा पाणी घालणार आहोत। अशा प्रकारे आपल्याला सतत ढवळत राहायचे आहे। येथे आपण 1 वाटी शेंगदाण्यासाठी 1 वाटी गूळ घेतलेला आहे। चिक्की बनवण्यासाठी वापरतात तो गूळ घ्यायचा आहे। आता आपण आपली चाचणी तयार झाली का नाही ते पाण्यात टाकून चेक करून घेऊ। अशा प्रकारे पाण्यात टाकून आपण चेक करणार आहोत। अजून 2 मिनिट आपण चाचणी होऊ देऊ। आता यामध्ये आपण शेंगदाणे घालणार आहोत आणि 1 मिनिट होऊ द्यावे। अशा प्रकारे शेंगदाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे। यामध्ये आपण अजून 1 वाटी शेंगदाणे ॲड करू शकतो। आता आपण हे शेंगदाणे काढून घेणार आहोत। अशा प्रकारे शेंगदाणे काढून एक शेंगदाणा वेगळा करून घ्यायचा आहे। हे आपल्याला गरम गरमच वेगळे करायचे आहे। त्यासाठी आपण पाण्याचा हात घेणार आहोत। अशा प्रकारे सर्व शेंगदाणे वेगळे करून सुकू द्यायचे आहेत। सुकल्यानंतर हे शेंगदाणे कडक होतात। अशा प्रकारे हे शेंगदाणे सुकून घ्यावेत। आपले शेंगदाणे आता चांगल्या प्रकारे सुकले आहेत।
तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.